यानंतर पाहूयात पुढली बातमी अशी की अंधेरी पोटनिवडणुकीत ऋतुजा लटके यांचा विजय झाल्यानंतर त्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत विजयाबद्दल ऋतुजा लटके यांचं अभिनंदन केलं. मशाल भडकली आणि भगवा फडकला अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीकाही केली. दरम्यान आमचं चिन्ह आणि नाव गोठवलं गेलं, त्यानंतर मशाल चिन्ह घेऊन आम्ही निवडणूक लढलो. ही मशाल भडकली असून भगवा फडकला आहे याचा मला अभिमान आणि आनंद आहे असंही ते म्हणाले. दरम्यान या विजयाचं श्रेय शिवसैनिकांसह आमच्यासोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित कम्युनिस्ट पक्ष, संभाजी ब्रिगेड आणि हितचिंतकांचं आहे. त्या सर्वांचे मी आभार मानतो असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. मशाल निशाणी घेऊन ही निवडणूक आम्ही लढलो. मशाल भडकली आणि भगवा फडकला याचा मला नक्कीच अभिमान आणि आनंद आहे. या विजयामध्ये या विजयाचं श्रेय हे शिवसैनिकांना आहेच, पण आमच्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित, त्याच्यानंतर कम्युनिस्ट पक्ष, संभाजी ब्रिगेड, आणखीन सुद्धा अनेक जे हितचिंतक आहे त्यांनी सुद्धा मेहनत घेतली, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि ही आता सुरुवात झालेली आहे, लढाईची सुरुवातच विजयाने झालेली आहे, त्याच्यामुळे मला भविष्यातल्या लढाईची आता चिंता नाही. या निवडणुकीमध्ये जसं एकजुटीने हा विजय आपण खेचून घेतला, तसाच याच्या पुढचा सुद्धा विजय सगळे एकत्र मिळून खेचल्याशिवाय राहणार नाही. अंधेरी पूर्व निवडणुकीत जरी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उमेदवार ऋतुजा लटकेंचा विजय झालेला असला तरी या मतमोजणी प्रक्रियेत नोटाची सर्वत्र चर्चा होती, कारण ऋतुजा लटकेंपाठोपाठ दुसऱ्या क्रमांकाची मतं जी आहेत ती नोटाला मिळाली. विशेष म्हणजे इतर अपक्षांच्या तुलनेतही नोटाला अधिक मतं मिळाली आहेत. मात्र यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने भाजप आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आरोप केलेत. नोटाला मतदान करण्यासाठी पैसे दिल्याचा आरोप विरोधकांनी केला. ही कदाचित काय झालं, एक म्हणजे आमचं नाव गोठवलं, चिन्ह गोठवलं, ह्या निवडणुकीच्या निमित्ताने ते गोठवलं होतं. आणि ज्यांनी ज्यांच्या मागणीमध्ये ते गोठवलं ते तर ह्या निवडणुकीच्या रिंगणाच्या आजूबाजूला सुद्धा आले नाहीत. मात्र त्यांचे कर्ते करवी ते त्यांनी पहिल्यांदा अर्ज भरला आणि नंतर एकूण त्यांना तो जो काही एक अंदाज आला त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा माघार घेतली. त्यांनी जर का निशाणी होती निवडणूक लढवली असती तर ही मदत त्यांना मिळाली असती. नोटाचा प्रचार हा म्हणजे त्यांनी जरी मागे उमेदवारी घेतली होती तरी लोकांना सांगण्यात आलं, आपल्याकडे व्हिडिओ क्लिपही आल्या की तुम्ही नोटाला नोटाचा असा प्रचार होत नसतो. नोटा म्हणजे एखाद्या पक्षा म्हणजे तुम्हाला कुठलाही पक्ष मान्य नाही तेव्हा तुम्ही नोटावर बटन दाबलं जातं. त्यामुळे ही पूर्णपणे जबाबदारी मतदारांची होती आणि हा प्रश्न तुम्ही मतदारांना विचारला पाहिजे की त्यांनी का नोटावर मतदान केलं म्हणून. नोटांचा प्रचार काही ठिकाणी पैसे देऊन केला गेला अशी जी आम्हाला माहिती मिळत होती, आम्ही निवडणूक आयोगाकडे, पोलिसांकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु कुठलीही कारवाई पोलिसांनी केलेली का नाही, कुठलीही कारवाई निवडणूक आयोगाने केलेली नाही. आणि त्याच्यामुळे नोटांचा प्रचार करून ही मिळालेली मतं आहेत आणि त्यामुळे अशा प्रकारची मतं ही गैरपद्धतीने मिळवलेली आहेत आणि म्हणून नोटा विरुद्ध शिवसेना आणि महाविकास आघाडी अशी लढत झाली. परंतु प्रचंड मताधिक्याने शिवसेनेच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे. महाविकास आघाडीच्या वतीने ऋतुजावेणींना पक्षाने उमेदवारी दिली होती, त्याला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवाराचा अर्ज मागे घेतला, परंतु पाटील खंजीर खुपसल्यासारखं भाजपाने ही भूमिका या ठिकाणी घेतलेली असं माझं मत या ठिकाणी आहे. त्यांनी पाठिंबा मागे घेण्यासाठी घेतला असेल तर त्यांनी त्या ठिकाणी शांत व्हायला पाहिजे होतं, पण नोटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी मालकासाठी जो राग आहे तो व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु जनतेने त्यांना धुडकावून लावलेली आहे ही वस्तुस्थिती या ठिकाणी तुमच्यासमोर निश्चितपणे आहे.